Audio Jungle. साजण या फ़ुराशण वेड लावतो जीवा तुझाच गोडवा स्वर्ग हा ओके, तर आता अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी भावनो सुरुवातीला तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. तिथे आपण तुम्हाला बीट मार्क आणि सेक इफेक्ट दिलेले आहे. तुम्हाला दोन्ही पण आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. सोबतच व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवर तिथंच भेटून जाईल. तिथून सर्व मटेरियल आणि बीट मार्क आणि सेक इफेक्ट दोन लिंकला इनपुट करून घ्यायचं आहे. ओके, आता इनपुट केल्याच्यानंतर व्हिडिओ बनवणं अगदी सोपं असणार आहे, काही विषय नाही. सुरुवातीला तुम्हाला बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बघा, बीट मार्कला ओपन केल्याच्यानंतर या ठिकाणी आपण लिरिक्स वगैरे अशा पद्धतीने ऑलरेडी ॲड करून ठेवलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काही चेंजेस करायचे नाही. तुम्हाला हे इमेज नको असेल, तुमचा स्वतःचा ॲड करून घ्यायचा असेल तर आपल्याला प्लसवरती जायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे ज्या फोल्डरमध्ये तुम्ही ठेवले असेल आपले इमेजेस घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर जे इमेज तुम्हाला या ठिकाणी वापरायचा असणार आहे तो इमेज ॲड करायचा आहे. इमेजेसला जे सर्वात अशा पद्धतीने खाली ठेवून घ्यायचं आहे आणि हे जे असणार आहे तर इथपर्यंत अशा पद्धतीने हा जे इमेज असणार आहे ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने आपलं इमेज ॲड होऊन जाईल. ओके, आता मी काय करणार आहे, बट तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर बरोबर 10:26 पर्यंत यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जो इमेज ॲड करायचा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. पुढच्या बीटवर यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. पुन्हा प्लसवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, इमेज ॲड करायचा आहे. पुढच्या बीटवर जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि जे शेवटपर्यंत अशा पद्धतीचे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत भावनो, ठीक आहे. तर चला ॲड करून घेतो मी आधी. ओके, तर या ठिकाणी आपण इमेजेस सर्व ॲड करून घेतलेले आहेत, ठीक आहे. आता इमेजेस ॲड करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, इथून बॅक यायचं आहे. सेक इफेक्ट दिला असणार आहे भावनो, ठीक आहे. सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता बघा, सेक इफेक्टमध्ये आपण दोन इमेजेस ॲड करलेले आहेत. ओके, सुरुवातीची इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट, ठीक आहे. इतकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून पुन्हा बॅक यायचं आहे आणि आता आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर भावनो या ठिकाणी 11 सेकंदापाशी आपण जे इमेज लावला त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, इतकं केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा आपला इफेक्ट होऊन जाईल. त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे, ठीक आहे. म्हणजे ज्या ठिकाणी 2 बीट असणार आहे त्या ठिकाणच्या इमेजेसला पेस्ट करायचं नाही, ठीक आहे. ज्या ठिकाणी सिंगल बीट असणार आहे त्याच्या समोरील इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. जस्ट तुम्हाला अशा पद्धतीने शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. तर या ठिकाणी मी सर्व करून घेतो. लास्टचा इमेजेस असणार आहे त्याला तुम्हाला पेस्ट करायचं नाही, ठीक आहे. अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर इथून बॅक येऊन सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. 2 नंबरचा इमेज असेल त्याचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. सुरुवातीला इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर वरती जे काही मी तुम्हाला हे आपल्यावाली PNG आणि हे दिली असणार आहे याला अशा पद्धतीने सेट करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इथून कॉपी टू लेअर करायचं आहे. आता बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि इथं सुरुवातीला येऊन पेस्ट टू लेअर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने भावनो, ठीक आहे. आणि पुढे यायचं आहे. पुढे या ठिकाणी जितके इमेजेस राहिले त्या सर्व इमेजेसला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत, ठीक आहे. शेवटच्या पण इमेजेसला तुम्ही अशा पद्धतीने पेस्ट करून घ्या. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर या दोन प्रिसेटला अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून वाढून घ्यायचं आहे, ठीक आहे. सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला अशा पद्धतीने तुम्हाला राहू देऊ वाटलं राहू देऊ शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने त्यानंतर एक बॉर्डर लावून घ्यायचा आहे आणि बॉर्डर लावल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. त्यासाठी आता बॉर्डर लावण्यासाठी प्लसवरती क्लिक करा, रेक्टँगल ॲड करा, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. स्ट्रीस टू कंपोजर या कलर आणि फिल्ममध्ये जायचं आहे. इथं ननचा ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. पुन्हा बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करायचा आहे. स्टॉकचा कलर इथून आपल्याला व्हाईट ठेवून स्टॉकला 20-25 पर्यंत वाढून घ्यायचं आहे, ठीक आहे. इतकं 20 पर्यंत वाढून घ्या. त्यानंतर याला लास्टला यायचं आहे. ओके, त्यानंतर लोगो लावायचा आहे. आता व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करा, 1000 असे सिलेक्ट करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता. आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. बाय बाय.